ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कणकवली नगरपंचायत कर्मचारी मंगळवारच्या बाजारा दिवशी दुपारी 12 ते 1 च्या दरम्यान बँकेत नगरपंचायतीचे पैसे जमा करायला गेला असता त्याच्या बॅगमधून एका महिलेने 56,000 रुपये काढून घेत त्याला लुटण्याचा धक्कादायक प्रकार कणकवलीत घडलाय। यामध्ये 2 महिलांचा समावेश आहे। या कर्मचाऱ्यांसह त्यांचे सहकारी यांनी ताबडतोब कणकवली पोलीस ठाणे गाठत चोरी झाल्याची रितसर तक्रार दाखल करण्याचे काम सुरू आहे। त्यामुळे मंगळवारी बाजारा दिवशी राजरोसपणे चोरीचे प्रकार सुरू असल्याने कणकवली नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।